ईडीनं इक्बाल मिर्ची प्रकरणी सर्वात मोठी कारवाई केली. अंडरवर्ल्ड डॉन म्हणून ओळख असलेल्या इक्बाल मिर्चीची आणखी 600 कोटींची मालमत्ता ईडीनं जप्त केली. दाऊद इब्राहिमचा जवळचा मानला जाणाऱ्या इक्बालनं आंतरराष्ट्रीय ड्रग तस्करी करत अवैध व्यवसाय करत अनेक कोटींची मालमत्ता जमा केली आहे. मुंबई लोणावळा भागामध्ये फ्लॅट कार्यालय बंगल्यावर ईडीनं ही जप्तीची कारवाई केली. ऑस्ट्रेलियाच्या सिडनीमध्ये समुद्रकिनारी मोठ्या प्रमाणात राख साचलेली दिसून येते. समुद्राच्या लाटांसोबत ही राख समुद्रकिनारी जमा होते. जंगलाला लागलेल्या आगीमुळे हवेत काळा धूर तर समुद्रकिनारी काळी राख जमते. ऑस्ट्रेलियाच्या जंगलात लागलेल्या आगीचं सर्वात मोठं कारण हे जलवायू परिवर्तन असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे पर्यावरणाच्या रक्षणासाठी ऑस्ट्रेलियन नागरिकांनी रस्त्यावर उतरत जोरदार निदर्शनं केली. हातात पर्यावरण रक्षणाचे फलक झळकावत त्यांनी हे आंदोलन केलं. सरकारनं प्रदूषण कमी करण्यासाठी काही धोरणं आखायला हवीत अशी मागणी या आंदोलकांनी केली. हीट वेव्हमुळे येत्या काळामध्ये आगीच्या या घटनांमध्ये आणखीही वाढ होण्याची शक्यता आहे. जंगलात सातत्यानं लागणाऱ्या आगींनी ऑस्ट्रेलियातल्या सिडनी शहरात प्रदूषण वाढलं आहे. त्यामुळे शहरातील नागरिकांना आता श्वसनाचा त्रास होऊ लागला. शहरातल्या काही भागात नागरिकांना येण्यापासून रोखण्यात आलंय. शहरामधल्या आरोग्य अधिकाऱ्यांनी श्वसनाचा त्रास असलेल्या नागरिकांना घरातच राहण्याचा सल्ला दिला. सिडनीत काही ठिकाणी हवेच्या गुणवत्तेचा स्तर प्रचंड खालावला. पंतप्रधान नरेंद्र मोदी झारखंड विधानसभा निवडणुकीच्या 4थ्या आणि 5व्या टप्प्याच्या मतदानाआधी निवडणुकीच्या रॅलीत नागरिकांशी संवाद साधला आणि ते धनबादमध्ये बोलत होते. यावेळी आसाममध्ये सुरू असलेल्या हिंसेबाबत पंतप्रधान मोदींनी काँग्रेसवर टीकास्त्र सोडले. काँग्रेस ईशान्य भारतात आग लावण्याचं काम करत असल्याची टीका पंतप्रधान मोदींनी केली आहे. मात्र ईशान्य भारताच्या संस्कृतीची आणि भाषेची रक्षा होईल, ईशान्य भारताच्या विकासासाठी सदैव काम करू असंही मोदी म्हणाले. उत्तर भारतात जोरदार बर्फवृष्टी होते. हा अनुभव घेण्याकरता शिमला भागात पर्यटकांची पावलं वळत आहे. डेहराडून परिसरातही सगळीकडे बर्फाची अक्षरशः चादर पाहायला मिळते. हिवाळ्यात यमुना नदीची पूजाही केली जाते. खरसाली भागातल्या खुशीमठ भागातलं हे दृश्य मन मोहून टाकतं. तर शिमल्यातही सध्या पर्यटकांची मोठी गर्दी आहे. बर्फवृष्टीमुळे पर्यटक मोठ्या संख्येनं इथे जमले. दरम्यान पर्यटकांनी आईस स्केटिंगचा आनंद लुटला. कुखरी हिल रिसॉर्टवर हजारो पर्यटकांनी गर्दी केली. भारताचा माजी कर्णधार MS धोनीनं झारखंडमधल्या 3व्या टप्प्यातल्या मतदानाच्या दिवशी मतदानाचा हक्क बजावला. रांचीमधल्या मतदान केंद्रावर त्यानं पत्नी आणि पालकांसमवेत मतदानाचं कर्तव्य पार पाडलं. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी दिल्लीच्या राम मनोहर लोहिया रुग्णालयात देशातील पहिल्या चादर बँकेची सुरुवात केली. रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या रुग्णांना थंडीपासून बचाव करण्यासाठी हे अभियान सुरू करण्यात आले. रुग्णालयातल्या रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना रात्री चादर आणि गादी मिळेल. सकाळी पुन्हा हे रुग्णालय प्रशासनाकडे जमा करायचा. मध्य रेल्वेच्या लोकलचं नवं वेळापत्रक शनिवारपासून लागू होणार आहे. मध्य रेल्वेची पहिली कसारा लोकल 34 मिनिटं आधी सुटणार आहे. 42 लोकलच्या फेऱ्यांमध्ये वाढ करण्यात आली. परळहून सुटणाऱ्या लोकलमध्ये 3 वाढ करून 3:38 करण्यात आली. या नवीन वेळापत्रकात लोकलच्या फेऱ्या वाढवण्यावरती भर न देता लोकलच्या वेळात बदल करून वेळापत्रकाचा वक्तशीरपणा सुधारण्यावर विशेष भर देण्यात आलेला आहे.